हॅलो, आज आपण भोपळीच्या पानांची भाजी करतोय। तर आमचा वेल ह्या वेळेस जास्त मोठा नाही झाला, सो खालच्या माईंच्या वेलाचा आपण ही भाजी काढून आणली आहे। सो आता आपण ही बनवूया। तर ही कशी बनवायची ते बघून घेऊ आधी। ह्या पानावर बारीक लव असते काट्यासारखी, सो आधी हातात घेऊन आपण अशी याला क्रश करणार आहोत। त्यानंतर मग ह्याचे जे नार आहेत ते काढून घ्यायचे अशा पद्धतीने। एकदम कोवळी पानं असतील तर काढायची गरज नाही, पण जर नार निघत असतील तर हे काढावेच लागतात, नाहीतर भाजी खातानाही जिभेला कसकशीत लागते। म्हणजे हे एवढे इथपर्यंतचे देठ घेणार आहोत आपण। अशा प्रकारे आपण सगळं काढून घेऊ। भाजी आता ही आपण कट करून घेऊया। याच्यात मिक्स भाजी घातली जाते, जसं की शेपू, चवळीची पानं। आता आपल्याकडे शेपू अवेलेबल होती, सो आपण शेपू घालून ही भाजी करतोय। भाज्या निवडताना ही जी भाजी आहे ह्याची जी लव, त्याला बारीक काटे म्हणता येतील, ते टोचतात हाताला, सो काळजीपूर्वक ते काढा। आपण आता हे कट करून घेऊ। शेपू आणि हे मी एकत्र कट करून घेते आणि मग फोडणी देऊ। तर आता आपण शेपूची भाजी सुद्धा कट करून घेऊया। तर ह्यात आपण 2 मध्यम कांदे, या 4-5 मिरच्या, थोडी लसणाच्या पाकळ्या आणि ही लाल डाळ आणि मूग डाळ म्हणजे मसूर डाळ आणि मूग डाळ भिजवून घेतलेली आहे। भिजवून यासाठी की आपण भाजी वाफेवर शिजवणार आहोत, सो त्यात तेवढ्याच वाफेवर ही डाळही शिजावी म्हणून भिजवून घेतलेली आहे। तर फोडणी देऊन घेऊ आपण। नेहमीप्रमाणे कांदा लसणीची आणि मिरचीची फोडणी देते मी। मध्ये एकदा कमेंट आली होती की तुम्ही सगळ्याच भाज्या सेम पद्धतीने करताय म्हणून। तुमच्या सूचनेचं नेहमी स्वागतच आहे, पण जुनी पारंपरिक जी पद्धत आहे किंवा ज्या रेसिपीज आहेत त्यांची तो जुनेपणा आणि ती पद्धत टिकवून ठेवणे हे आमचं उद्दिष्ट आहे। पण तुम्हाला जर कुठल्याही रेसिपीमध्ये काहीही इनोव्हेटिव्ह करायचं असेल तर तुम्ही करू शकता, नक्कीच करू शकता। पण आम्हाला हे असं आवडतं म्हणून आम्ही हे दाखवतो तुम्हाला अशा पद्धतीने, जुन्या पद्धतीने। तुम्ही नक्कीच त्यात इनोव्हेटिव्ह काहीही ट्राय करू शकता। चला तर फोडणी देऊन घेऊ। हे डाळ कांदा एकत्र नीट छान परतून घेतल्यानंतर, एकजीव झाल्यानंतर यात आपण भाजी घालूया। थोडंसं मीठ घालते मी आणि भाजी घालूया।
तर भाजीला पाणी सुटलं आहे, तुम्ही बघू शकता. आणखी एक 3 मिनिट हे पाणी पूर्ण आटू द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे तेवढ्या वेळात भाजी व्यवस्थित शिजते, भाजी आणि डाळ. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या सगळ्या कमेंट्स आम्ही वाचतो आणि आम्हाला ते खूप छान वाटतं, इन्स्पायरिंग वाटतं. सो कमेंट नक्की करा आणि ट्रस्ट मी, कमीत कमी साहित्य वापरून, कमीत कमी मसाले वापरून जेव्हा आम्ही जेवण बनवतो आणि ते खूप जास्त टेस्टी होतं, कारण आम्ही ते चुलीवर बनवतो आणि एकत्र बसून खातो. सो तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.